कुर्ले भरपूर गावले असत. नुसते माझे हुलहुलत आणि रोजचो आज घंगणीत जातो. आता पाऊस पण बरं पडलो असा. कोण रे? कोण तो? कोण असा रे? अरे कुर्ले घे, पण माझ्या कुर्ल्याचं टेको तरी घे. माका सोड. कोण? पासले पडल्यात. दिवस रात्र मेले मोबाईलात. व्हॉट्सअप आणि FB फक्त मेलन. समजला काय झाला का? पांड्यान ताप काढलो. काय सांगते काय? माझ्या पावसात भिजलो असतो. अरे नाही रे, रात्री कुर्ल्यात गेलो. म्हणजे ताप काढलो कोणी? कुर्ल्याने का पांडग्यान? अरे नाही रे बाबा, रात्री कुर्ल्यात गेलो माहिती. तसून घराकडे होतो. कवटीच्या मुळात सुनिलो, थोय भियालो. काय मेला भंकस करत? सकाळी सकाळी आम्हीच गावलो तुका. अरे नाही रे, खरंच सांगते. औशीच्या पण आता असा काय तो? घराकडे असा झोपलो असा. मी काय म्हणतोय त्याका बघून येऊया आधी. सांगता चला पैकी बघून येऊया. टेकडे अरे धडकडे पांडू खया कोण? अरे गड्या पोंकोला. अरे मच्छर खाता ढास होतो. रात्री काय झाला? पियालो मरे. कवटी काढल्या धरल्या. काय म्हणता? आरडो दिलो घराकडे. पाणी मारलं तो शांत झालो. अरे रात्री चोप पण नाही. होय काय? तसंच झोपलो. सकाळी उठलो, चाय पिल्या, परत झोपलो. आता बरं असा मग तो? आता बरं पण झोपलो होतो ना बरं तो. काय टेन्शन नको. होतो. कुर्ल्यांचा काय झाला? माझ्या प्रसंग काय ते कुर्ल्याचा पडला तुका. त्याने अंग धरला आता बघ मरे. असं नाही, आपुलकीन आपला विचारलं. बायच्या घराची आपुलकी कुर्ल्याचा विचारू. हो बाहेर बुतूरला बघल्यात ना काय? अरे हो विचारला. सांगल्या ना तसाच केला. आता बघूया देवा काळजी. देवा काळजी. बरं काय काम असं तर आमका बोलाया. मोबाईलात काय ठेवतो तरी काय नाही रे. तुझा तो शोधून लायलो ना गुगलवर बघू. आता काय सांगता तुझा गुगल? गणत लायल्यान सांगता. काय सांगता भूता असत तरी. आताची भूता सगळी तुझ्या की मोबाईलात घुसली. अरे भूतांका तरी काय काम काय करतली ती? तर का तुमका काय वाटतं? पांडगे भूतान झपटल्या. माका वाटणार नाही पांडग्या भूतांचा पाटला असताना. माका वाटतं ते का कुर्ले मी पडला काहीतरी फंकस करतात. मी काय म्हणतो
एकदा आम्ही कवटीकडे जाऊन बघूया काय काय घासा काय नाही भूत खरा काय अरे ते काय मॅड झालंय काय का बाबा मेल्या डेंजर जागा जाम डेंजर अरे तुम्ही असताना खेका घाबरतात मी असंय मा खेका घाबरतात तुम्ही तू असे म्हणाला आम्ही घाबरतो आणि असा नाही आम्ही रात्री बघूया काय असा जाऊन बघूया तरी असं म्हणता चला जाऊन बघूया तू सांगते म्हणा येतो नाहीतर तुझ्यावर विश्वास नाही माझा मी सांगते म्हणा नाही तर सांगता विश्वास नाही म्हणा. रात्री 9 वाजता या त्याचं बघूया आम्ही काय का चला चला पण फोन कर आणि नक्की हा चला परत चला नक्की फोन काय ना राहायचा मी सांगतो ओगी चला मी तुमच्या पाठी असे ओगी चला अरे खडे बघू नका अडे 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 चला बघून चला फोन नाही रे चला घेऊन जायच भूत आमका खायचा चांगलं तुमका अरे भ्या नका मी असताना भियातात कसले बघा अरे बाबा तू आता घाबरलं बॅटरी पेटणार गावात कुठलोय कधी अरे हो तर कठीण जर हे का बसलं बियाता बिया होते माहिती सांगते तुमका कठीण होय, जर बिया बिया होते. बघा तुम्ही सांगता. अरे भूताचो भर आणि पाणी घ्यायच्या फुकटतो